ओखी वादळाबरोबर महाराष्ट्रात पाऊस परत आला आणि त्याच्याबरोबर सोशल मीडियावर विनोदाचा जोरदार पाऊसही सुरू झालाय. कुणाच्या पावसाच्या कविता टाकायच्या राहिल्या असतील तर टाकून घ्या पटकन, तो परत आलाय. कुणाची पावसाळी पिकनिक राहिली असेल तर लगेच प्लॅन करा, तो परत आलाय. प्रिय पाऊस, परत एकदा वांदे करू नकोस. काय ते एकदाच सांग, स्वेटर घालू की रेनकोट. कधी नव्हे ते ओखी वादळ महाराष्ट्रात येत होतं, ते पण गुजरातनं पळवलं. उद्धव ठाकरेंचा आमदारांना इशारा, राजीनामे प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून खिशात ठेवा. फेरीवाल्यांना उठवलं ते बरं झालं, नाहीतर भिजले असते. राज ठाकरे, याआधी मला डिसेंबरमध्ये कधीच पाऊस बघायला मिळाला नाही, यावर्षी मी डिसेंबरमध्ये पावसात भिजलो. होय, मी लाभार्थी, हे माझं सरकार. आज मी गाडी धुणार होतो पण पावसाने हजेरी लावली आणि माझे 200 रुपये वाचले. होय, मी लाभार्थी, हे माझं सरकार. पुन्हा पावसाळा आला, आता पुन्हा दिवाळी येणार, परत बोनस. होय, हे माझं सरकार, आम्ही लाभार्थी. गंभीर प्रश्न, सॅंताक्लॉज येणार आहे की गणपती? वह गणपती में भी आता है, वह नवरात्री में भी आता है, वह ईद में भी आ चुका है, वह क्रिसमस में भी आएगा. बारिश का कोई धर्म नहीं होता साहब. आमच्याकडे स्वेटरला प्लास्टिक लावून मिळेल. पूर्वीच्या पिढीपेक्षा आताची पिढी जास्तच पावसाळी बघतीये. आम्हाला घाबरवू नका, चक्रीवादळाशी सामना कसा करायचा ते आम्हाला माहिती आहे. आमचं लग्न झालंय. ओखी चक्रीवादळ हा निव्वळ योगायोग आहे. पाऊस परत आलाय कारण 31 डिसेंबर पर्यंत आधार कार्ड लिंक करायचं आहे. खेकडे पण कन्फ्यूज आहेत, जून आलाय की एप्रिल फूल. आम्ही शाळेत असताना ही वादळं कुठे मेली होती काय माहिती.